मुंबईत आज महायुती आणि महाविकास आघाडीचा जोरदार शक्ती प्रदर्शन आहे. दादरच्या शिवाजी पार्कवर महायुतीची प्रचार सभा होणार आहे, तर बीकेसीत इंडिया आघाडीचा जोरदार शक्ती प्रदर्शन. महायुतीच्या सभेत मोदी आणि राज ठाकरे एकाच व्यासपीठावर दिसतील. बीकेसीत पवार, उद्धव ठाकरे, मल्लिकार्जुन खरगे आणि अरविंद केजरीवाल सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. विशेष म्हणजे अरविंद केजरीवाल यांना जामीन मंजूर झाल्यानंतर पहिल्यांदाच अरविंद केजरीवाल हे मुंबईत या सभेकरता येत आहेत. त्यामुळे अर्थातच या सभेकडे, या सभेतल्या वक्तव्यांकडे विशेष लक्ष लागलेलं आहे. उद्या पाचव्या टप्प्यातील प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत. त्यापूर्वी महाविकास आघाडी आणि महायुतीचं हे जोरदार शक्तीप्रदर्शन आपण पाहतोय. या सगळ्याविषयी अधिक माहिती आपण घेणार आहोत. आपले दोनही प्रतिनिधी सभास्थळी पोहोचलेले आहेत. सभा संध्याकाळी सुरू होणार आहे, पण अर्थातच तयारीला आता चांगलाच वेग आलेला आहे. आपल्या प्रतिनिधी मीनाक्षी म्हात्रे आहेत शिवाजी पार्कवर, तर अजय अडसुळे आपले प्रतिनिधी आहेत बीकेसीला. सुरुवातीला जाते शिवाजी पार्कवर मीनाक्षी हिच्याकडे. मीनाक्षी, आपण पाहतोय की सकाळपासूनच या ठिकाणी आता जय्यत तयारी केली जाते आहे. मोठ्या व्यासपीठ या ठिकाणी साकारण्यात आलेलं आहे, कारण सभासुद्धा तितकीच हाय वोल्टेज आहे. एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी, दुसरीकडे राज ठाकरे, दोनही प्रमुख वक्ते, आणि त्यामुळे अर्थातच आज सगळ्यांचंच लक्ष संध्याकाळी शिवाजी पार्कवर विशेषत्वानं लागलेलं आहे. मीनाक्षी. नक्कीच लाघवी, आपण पाहतोय आज महायुती आणि महाविकास आघाडी बीकेसीला होत आहे, तर दुसरीकडेच आपण पाहतोय की ऐतिहासिक शिवाजी पार्क मैदानावरती महायुतीची सभा होणार आहे. आपण पाहतोय मीनाक्षी, माफ करा, मी तुम्हाला मध्येच थांबवतीये. तुमच्या माईकचा आवाज व्यवस्थित येत नाहीये, काही तांत्रिक बिघाड आपल्याला जाणवत आहे. काही सेकंद तुम्हाला देते या सगळ्या दुरुस्ती करता. थेट जाते बीकेसीला, आमचे प्रतिनिधी आहेत अजय अडसुळे यांच्याकडे तोवर. मीनाक्षी, मी येणार आहे पुन्हा तुमच्याकडे. सुरुवातीला जाते बीकेसीला. अजय, आपण पाहतोय बीकेसीला या ठिकाणी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे महाविकास आघाडीकडून, पण विशेषत्वानं महायुतीची जी काही सभा होणार आहे शिवाजी पार्कवर, या सगळ्यावर जो काही आगपाखड केला जाईल, जो काही घडाघात शिवाजी पार्कवरून केला जाणार आहे, जी काही वक्तव्य केली जातील त्याला थेट उत्तर हे बीकेसीतून दिलं जाणार आहे. त्यामुळे सगळ्यांचंच लक्ष बीकेसीकडे सुद्धा. तिथं नेमकी कशी तयारी करण्यात आलेली आहे, कसे वेगवेगळ्या पक्षाचे झेंडे या ठिकाणी दिसत आहेत, कशी आसन व्यवस्था आहे, याविषयी सांगाल. नक्कीच लागवी, जे आपण पाहू शकतो की संपूर्ण देशाचं लक्ष आज मुंबईवर असणार आहे. दोन प्रमुख पक्षाचे दिग्गज नेते मुंबईमध्ये असणार आहेत. बीकेसी येथील फटाका मैदानावर इंडिया आघाडीची सभा होणार आहे. या सभेला प्रमुख काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, शरद पवार आणि उद्धव ठाकरे प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. एकूणच पाहायला गेलं तर महाविकास आघाडीची अर्थात इंडिया आघाडीची आज मुंबईतील 6 जागांसाठी ही सांगता सभा म्हणता येईल. प्रामुख्याने पाहायला गेलं तर पाठीमागच्या काही काळामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभा सर्वाधिक महाराष्ट्रात झाल्या, त्या सभेला एकूणच आजच्या या सभेच्या व्यासपीठावरून इंडिया आघाडीच्या प्रमुख नेत्यांकडून प्रत्युत्तर देण्याची शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस असो किंवा शिवसेनेला याचा सातत्याने नकली सेना म्हणून उल्लेख केलेला आहे. या मंचावरून आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर प्रमुख नेते काय टीका करतात, काय समाचार करतात, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आपण जर पाहायला गेलं तर बीकेसी येथील फटाका मैदानावर संपूर्णपणे सभेची तयारी एकूणच अंतिम टप्प्यात आलेली आहे. सर्व पक्षाचे या ठिकाणी झेंडे लागलेले आहेत. सर्व पक्षाच्या प्रमुख नेत्यांचे सुद्धा या ठिकाणी फ्लेक्स लागलेले आहेत. प्रामुख्याने पाहायला गेलं तर आज महत्वाचा मुद्दा म्हणजे गांधी परिवारातला कुठलाही सदस्य या इंडिया आघाडीच्या सांगता सभेसाठी उपस्थित नसणार आहे. रायबरेलीतून उत्तर प्रदेशातील स्वतः राहुल गांधी हे लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. त्या ठिकाणी सुद्धा राहुल गांधी यांचं 20 मे रोजी मतदान आहे. त्यामुळे राहुल गांधी स्वतःच्या लोकसभा उमेदवारीसाठी आपल्या मतदारसंघासाठी व्यस्त आहेत. त्यामुळे मुंबईमध्ये स्वतः राहुल गांधी नसणार आहेत. मात्र दुसरीकडे सर्व इंडिया आघाडीतील
देशातील दिग्गज नेते या ठिकाणी येणार आहेत. खरं तर शिवाजी पार्क या ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी स्वतः मैदानाची परवानगी मागितली होती, मात्र ऐनवेळी त्यांना परवानगी नाकारलेली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पक्षाकडून सुरुवातीला त्या ठिकाणी अर्ज केल्यामुळे ऐनवेळी उद्धव ठाकरे यांना परवानगी मिळाली नाही. त्यामुळे एकूणच आता ह्या फटाका मैदानावर नवीन हे मैदान आहे, जवळपास 50,000 या ठिकाणी मैदानाची क्षमता आहे. त्यामुळे मुंबईतील 6 जागा जिंकण्यासाठी महाविकास आघाडीकडून पुरेपूर प्रयत्न केला जात आहे, त्यामुळे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.